हाय फ्रेंड्स, मी अर्चनाच किचन हेल्दी अँड टेस्टीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्रेड ऑमलेट. झटपट होणारी आहे रेसिपी कमी साहित्यामध्ये. चला तर मग पाहूयात त्यासाठी लागणारं साहित्य. 4 अंडी, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. इथे मी सँडविच ब्रेड घेतलेला आहे. एका पसरट भांड्यामध्ये 4 अंडी फोडून घ्यायची आहेत. त्यामध्येच आपण बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व एकत्रित करणार आहोत. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, त्यामध्ये आपण 1 चमचा पेरी मसाला घालणार आहोत. हा मसाला तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घालू शकता. याने ऑमलेटला फार छान चव येते, एक वेगळी टेस्ट येते. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही या जागी कोणताही गरम मसाला घातला तरी चालेल. मिश्रण आता छान असे फेटून घ्यायचे आहे. मिश्रण आता छान मी फेटून घेतलेलं आहे. इकडे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. हा नेहमीच्या वापरातलाच माझा लोखंडी तवा आहे. तुम्ही येथे नॉनस्टिक तवा घेतला तरी चालेल. तवा छान गरम झाला की त्यावरती थोडेसे तेल लावून असे पसरून घ्यायचे आहे व आपण मिश्रणामध्ये ब्रेडची एक स्लाइस घेऊन छान अशी वरून खालून त्याला बॅटर लागले पाहिजे आणि ते तव्यावरती सोडायचे आहे. फार वेळ ब्रेडची स्लाइस मिश्रणामध्ये बुडवून ठेवायची नाही आहे. एकदम झटपट प्रोसेस करायची आहे ही आणि तव्यावरती एक एक स्लाइस ठेवून घ्यायची. ब्रेड ऑमलेट हे आपण मीडियम टू लो फ्लेमवरती छान असे भाजून घेणार आहोत. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मी या ब्रेड स्लाइसवरती वरतून 1 चमचा तूप सोडणार आहे. तुपाने ब्रेड ऑमलेटची चव आणखीन वाढते. मुलांसाठी मधल्या वेळेत तुम्ही हा झटपट होणारा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. चला तर मग एका साईडने आपले ब्रेड ऑमलेट छान भाजून झालेले आहे. मी आता दुसऱ्या साईडनेही भाजून घेणार आहे. चला तर आता ब्रेड ऑमलेट आपले छान असे दोन्हीकडून खरपूस रंगावरती मी भाजून घेतलेले आहेत. त्याला आपण आता त्रिकोणा आकार किंवा तुम्ही चौकोन आकारमध्ये कट करून घेऊ शकता. चला तर मग तयार आहे ब्रेड ऑमलेट. सॉससोबत खायला मी सर्व करून देत आहे डिशमध्ये आणि त्यावरती थोडेसे चीज किसून घातलेले आहे. आवडली का मग आजची ब्रेड ऑमलेटची रेसिपी? झटपट होणारी, मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यासाठी वेगळे काहीतरी. चला तर मग उद्या आपण भेटूयात एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.